नमस्कार मंडळी, मी डॉक्टर योगेश परुळेकर, कोकण कृषी विद्यापीठ दापोली। आज आपण या ठिकाणी हापूस आंब्यामध्ये लवकर मोहर येण्यासाठी मशागतीच्या कोणत्या नवीन पद्धतीचा वापर करता येईल याबद्दलची माहिती घेणार आहोत। आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हापूस हे कोकणातलं महत्त्वाचं पीक आहे आणि गेल्या काही वर्षापासून वातावरण बदलामुळे, विशेषतः उशिरापर्यंत पडणाऱ्या पावसामुळे हापूस आंब्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पालवी येते आणि ही पालवी पक्व होण्यासाठी लागणारा कालावधी जास्त असल्याने साहजिकच मोहर येण्याची प्रक्रिया देखील उशिराने सुरुवात होते आणि म्हणून यासाठी काय उपाययोजना करता येईल यावर संशोधन करून विद्यापीठाने हे संशोधन विकसित केलेलं आहे। यामध्ये आपल्याला आंब्या कलमाच्या बुंध्यालगतची जी जमीन आहे ती जमीन उकरायची आहे, ती कशा प्रकारे उकरायची आणि किती वेळा उकरायची याबद्दलची माहिती आपण आता प्रत्यक्षच बघूया। हापूस आंब्यामध्ये बदलत्या हवामानामुळे उशिरा मोहर येण्याची समस्या अलीकडच्या काळामध्ये शेतकरी वर्गामध्ये असलेली दिसून येते। याचं कारण म्हणजे पाऊस उशिरापर्यंत पडत असल्यामुळे या इथे आपण बघता की जमिनीतला ओलावा आहे तो दीर्घकाळपर्यंत टिकून राहतो, जमीन ओली राहते आणि ही जमीन ओली राहिल्यामुळे मोहर येण्यासाठी आवश्यक असणारा ताण हा झाडाला मिळत नाही आणि त्यामुळे मोहर येण्याची प्रक्रिया उशिरा होते। तसंच जास्त ओलावा असल्याकारणाने पालवी येण्याचं प्रमाणसुद्धा वाढतं आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जेवढी जास्त पालवी हापूस आंब्याला हंगामामध्ये येईल तेवढ्या उशिरा मोहर येण्याची प्रक्रिया सुरू होते आणि म्हणून झाडाला पाण्याचा जो ताण आहे तो पावसाळा संपल्यानंतर लवकरात लवकर कसा देता येईल यावरती विद्यापीठाने संशोधन करून हापूस आंब्याच्या बुंध्यालगतची जमीन आहे ती उकरण्याचं जे तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांना सुचवलेलं आहे। यामध्ये आपण आता बघाल की साधारणपणे आपण ज्या ठिकाणीपर्यंत खतं घालतो त्यापर्यंतचा जो भाग आहे झाडाच्या बुंध्यापासून खताची रिंग हा जो भाग आहे या भागामध्ये आपण ही जी जमीन आहे ती उकरायची आहे, ती आपण पॉवर टिलरच्या माध्यमातून उकरू शकता, ती आपण छोट्या टिलरच्या माध्यमातून उकरू शकता किंवा अगदी कुदळ आणि टिकाव यांच्या साहाय्याने सुद्धा ही जमीन आपण त्याची ती उकरू शकतो। याच्यामुळे काय होणार, ही जमीन उकरल्यामुळे त्यानंतर जो पडणारा पाऊस, त्यानंतर पडणारं ऊन आहे त्या उन्हामुळे या जमिनीतला ओलावा हा लवकर निघून जाईल, झाडाला पाण्याचा ताण मिळेल आणि ह्या ताणाबरोबरच थंडीचा ताण सुरू झाला की झाडाला मोहर येण्याची प्रक्रिया ही निश्चितपणे लवकर मिळेल आणि अधिक प्रमाणात मिळेल। आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की ही जमीन कशी उकरायची आहे। अशा पद्धतीने आपण ही जमीन उकरून घ्यायची आहे। उकरताना त्याची जी खोली असेल ती साधारणपणे 6 इंचापर्यंत जाईल याची दक्षता घ्यायची आहे। जास्त खोलीपर्यंत खणायचं नाही आहे आणि हे कधी खणायचं आहे, तर पावसाळा संपल्याची खात्री झाल्यानंतर एकदा खणायचं आहे। साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये, ऑक्टोबरच्या पहिल्या 15 आठवड्यामध्ये पावसाळा संपला असं मात्र वाटलं की एकदा खणायचं आहे, एकदा उकरून घ्यायचं आहे। समजा पावसाळा लांबला तर ज्यावेळी संपला असं वाटलं त्यावेळी उकरायचं आहे आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी पुन्हा एकदा उकरायचं आहे, जेणेकरून जमिनीमधला जो ओलावा आहे तो ओलावा लवकर कमी होईल, झाडाला ताण बसेल आणि झाडाला त्यापासून पालवीचं प्रमाण कमी होईल आणि मोहर येण्याची प्रक्रियासुद्धा लवकर सुरू होईल। अशा प्रकारची शिफारस आपण शेतकऱ्यांसाठी केलेली आहे आणि या शिफारसीचा जर अवलंब केला तर आपल्याला हापूस आंब्याला लवकर मोहर आणून त्यापासून उत्पादन घेता येणं शक्य होईल। हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर तो आपण लाईक करा, शेअर करा आणि कोकण कृषी विद्यापीठाच्या या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा। धन्यवाद।